कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वतीन सगळ्या वीक्षकांक हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा। खबर सांगता हरीश नाईक। आज देशभर आणि कारवारात मोठ्या भक्तिभावान हनुमान जयंती साजरी जाते असा। भगवान हनुमानाच्या जन्मदिनाच्या निमित्तानं मंदिरात विशेष पूजा, अभिषेक आणि आरती झाली। कारवार शहर आणि आसपासच्या वाठारात मोठी गर्दी दिसून येत आली। बरेच जाग्यार हनुमान चालीसा पठण, भजन कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केलं। कारवारच्या माजाळी हिंगा संकटहरण श्री हनुमान मंदिरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली। भक्तान मोठ्या संख्येन उपस्थिती लावून देवाचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला। सकाळी 5:30 वाजता श्रीचा अभिषेक, 6:15 वाजता श्रीचा जन्म उत्सव आणि पूजा, तसेच तीर्थप्रसाद वितरण आणि 8 ते 1 वाजेपर्यंत श्री रामनाम जप झाले। दंपारा 1 ते 4 वाजेपर्यंत अन्नसंतर्पण, सांजेर 4 ते 7 वाजेपर्यंत भजनाचा कार्यक्रम आणि रात्री 7 वाजता श्रीची महापूजा आणि तीर्थप्रसाद वितरण झाले। तसेच रात्री 7:30 वाजता कराओके म्युझिकल नाईट हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला। तुमगेले स्वप्न आसा हॉटेल व्यवस्थापना क्षेत्रात करिअर करची, तर तुमच्यासाठी असा एक उत्तम संधी जेस्टो अकॅडमी। तुमगेल्या यशस्वी करिअरची सुरुवात करा। गोव्यातलो जेस्टो कुलिनरी आणि हॉस्पिटॅलिटी अकॅडमी 20 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आणि विश्वास हिंग उपलब्ध असा। 3 वर्षाचो ॲडव्हान्स डिप्लोमा, 1 वर्षाचो डिप्लोमा आणि 6 महिन्याचे सर्टिफिकेशन कोर्सेस, फूड प्रोडक्शन, बेकरी, फ्रंट ऑफिस, हाऊसकीपिंग आणि बारटेंडिंग सारख्या वेगवेगळ्या क्षेत्रात विशेष प्रशिक्षण। शिका आणि कमया 100% नोकरी आणि उद्योगाचो प्रत्यक्ष अनुभव। मडगाव आणि डोनापावला हांगा सुसज्ज कॅम्पस। अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर आजच संपर्क करा। दांडेली तामीर कोऑपरेटिव्ह सोसायटीत कोठावधींचो घोटाळो उघड। कारवार दांडेली तामीर कोऑपरेटिव्ह सोसायटीत कोठावधींचो घोटाळो उघड झाली घटना घडली। उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या तामीर कोऑपरेटिव्ह सोसायटीत मोठो आर्थिक घोटाळो उघडकीस आयिल्लो असा। दांडेली शाखेत झालेल्या या प्रकरणात सुमार 5 कोटी 9 लाखाचो अपहार झाल्याचे लेखापरीक्षण अहवालांतल्यान समोर आयिल्ले असा। 17 मार्च 2021 ते जानेवारी 2024 या कालावधीत झालेल्या गैरव्यवहारात सदस्यांच्या नावानं बनावट खाते उघडील असून बनावट भांगर दवरून कर्ज मंजूर केल्याचे उघड झाले असा। तपासादरम्यान बरेच खाते KYC कागदपत्राशिवाय उघडील असतात। अधिकारी आणि कर्मचारी हेमी पूर्वनियोजित पद्धतीने हो प्रकार केल्याचा संशय व्यक्त जाते असा। सध्या सोसायटीक संचालक मंडळ नाशिल्ल्यान प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची दखल घेत आवश्यक कारवाई सुरू केला। या प्रकरणी अंकोलाच्या तामीर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या जनरल मॅनेजर यांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून पुढील तपास पोलीस करते असतात।
आलिशान घर आता कारवारा साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागी अत्याधुनिक सुविधां सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक आरसीसी बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स. तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचो हो प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. अज्ञात वाहनाच्या धडकेन बाईक सवाराचो जाग्यारच मृत्यू. कारवार. अज्ञात वाहनाच्या धडकेन बाईक सवाराचो जाग्यारच मृत्यू जाल्ली घटना होन्नावर तालुक्यातल्या अफसरकोंडा लागीं घडली. राष्ट्रीय महामार्गाचेर जाल्ल्या या भीषण अपघातात किरण बालचंद्र नाईक वय 25 हेमगेलो दुर्दैवी मृत्यू जालो. सकयल्या इडगुंजींतल्यान होन्नावराकडे वयत आसतना हो अपघात घडलो. मित्राली आईची तब्येत बिघडिल्ल्यान औषध पावोवसाठी हो तरुण वचूंक लागिलो. या वेळार हो अपघात जालो. ही घटना होन्नावर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवय बापूय आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्सा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.